वाफ दिसतंय वाफ आहे. वाव भाजा लागली का तुलीस. आता ह्यावर आपण टाकणार आहे काय टाकलं सांग. धने पावडर. सस्पेन्स. धने पावडर. आता ह्यानंतर आपण टाकणार आहे ह्यावर पाणीपुरी मसाला. ह्यानंतर लाल मिर्च पावडर. शेवटचा आयटम थोडं टाकू बघ मीठ. टाकू. जेवायला आले. जेवायला वाटले तुला भात आमटी आहे का नाही ताकद. भाजतंय म्हणून हळूहळू करायचं चालले. असं आहे वय मंडळी. चला पटापटा लवकर सबस्क्राईब मारा चॅनलला. आणि पाणीपुरी खायला या. आणि पाणीपुरी खायला या. जे कोण सबस्क्राईब करेल आणि व्हिडिओला लाईक करेल त्याला जगातली सगळ्यात भारी पाणीपुरी खायला मिळायला पाहिजे. सांगायची गोष्ट अशी, ही पुरी 35 रुपये पाकिट. यामध्ये 50 पुऱ्या आहेत. बटाटा हा सगळा मिळून, टमॅटो कांदा याच्यामध्ये जो मिक्स आहे तो सगळा मिळून 10 रुपये. हे 10 रुपये आणि हे पाणी 10 रुपये. म्हणजे टोटल 35 आणि 10 45. 45 आणि 10 55 आणि हे 65. आणि 10 प्लेट 65 रुपयाला तयार होतात. आणि आपण 20 रुपये देऊन 30 रुपये देऊन 35 रुपये देऊन 5च पुऱ्या खातोय. तर ठीक आहे, टाळ्या वाजवायची गरज नाही. तर आहे हुशार मी, काय करायचं. वाव मोठी तर घ्यायची. पंच काढलेले आहे ना, कॉमेडी केलेली आहे. असं ती आता तो मसाला सगळा असा मिक्स करायचा, वरनं टाकायचं. कसं आहे असं. आणि नंतर हे तिखट पाणी आहे. तिखट पाणी पण असं याच्यात ओतायचं.